तर मित्रांनो, आता जस्ट ओम्याचा कॉल आलेला, मासे गरुयुग चाललं आहे म्हणून. येतच का विचारलो तो. बोललो घरात तसं पण काय आता काम नाही आहे संध्याकाळचं. व्हिडिओ आजचा एडिट करून अपलोड केला आहे, तर म्हणून आता निघालो आहे ओम्यासोबत. बॅटरी वगैरे घेतली आहे, बघू आता किती दिसत आहे. हे झाली तयारी झाली काय रे? टीम केवढी आहे? हे होतो ना तो दुसरो तो होतो नो तुंबडीच कोंबडी. बघ किती मासे. रवी ती बघ तो वेगळं होतो कसलो रे. हा तो बेला ते त्या दिवशी धरलेलं असते. आणि हे मळी आहे. मग मळी बिळी काय असतात? अरे होय, तो असो कसा रे? तो कवळो. कपडे मळी होता. आता मळी गावात. अरे यो बघ कोण तो? घनस पान घनस. मासे गाव गेलो त्याच्यात आता दिसता की नाही कळत नाही. एवढं हा बघ आता बाहेर येतो नाही तो तसंच राहणार. मग कुर्ले पण धरणारच की? बाबल्याक सांगितले चल, बघा कंटाळो होईल म्हणतो. गेलो एवढ्या ह्याच्यात बाबा कशी काय दिसतं तुका? एवढी आहे दाखव. घरी टाकतो काढू लाव. काढू पण आणलं वा. जा घेऊन ये. घरी बिरी भेटता का रे? दुकानात भेटता की तुम्ही बनवताच? भेटता दुकान. काढूचा भजनच केलंस त्या. काय केलं मग काय? काढू लावलं ना. काय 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 घरी टिकणार ना तुमची. खाली गेली ती बॅटरी. तू पण चाललं की? कुर्ल्यांकच चाललं की? त्यांच्याबरोबर मग झाला चेंज केलं प्लॅन. पडतले सगळे हे याची छत्री घे. छत्री खाली राव. छत्री राव खाली. हा मग अटेंड डॉक्टर घेतले. डॉक्टर खाली. अरे पिशी सोड असं काय? अरे धर पिशी सोड. मेरा दुसरी आणू गई पिशी. अरे तू मासे घरी विकलेल ना. अरे पिशी सोड असं काय? ती बारकी सोड घ्या का ती? मग काय बोलतोय बारकी सोड? अरे ती बाळाच सोड डायरेक्ट. मोठी झाल्यावर पकडते का? हा ह्यो मेन आहे जरा. ह्यो मेन काढू तो. हा ह्योच मेन आहे. काय रे? ह्योच असं. तू आयडिया कशी दाखवली बारी? लाव ह्यो नंतर लावलो.
काढू कधी जमवलं हे संध्याकाळी लावणी लावून इथं आता जर जपानी काय ती लावलं लावलंय तर हा आल्यान नाही तासा दुसरं घे मोठं मोठ्या जीवाडा या काय असतं रे पुढे तो बॉल कसलो शिसत वजन वजन म्हणून नाही जरा तो उद्या आहे नाही तर मी ते सोडतो काय काढू तिथे ते परत सोडून देतो का आता नाही आता नाही मी धरू शकतो घर तुका धरू घेत नाही जरा ट्रेनिंग ही बारी शेंगटी लागलं तर मग रात्रभर कसलं खायचा फूस त्याचा ही इकडे बाजू काय आता कोबरी स्वतःहून येतात ते नाही रे फिश मार धरते का मानेकडे धर पिचून का चांगली मोठी कुठली तू बारकी सांगता रे ते मोठे नाही अरे मोठी आहे आम्ही घेतोय बसून माझी बोट काढी सपोर्ट लावतो मी बोट लावतोय मग तो हालत असतो की पटकन घेतो पण हे वाळा इथं मोठी दूर गावाकडे वाळ काय मासो हा वाळा खाऊ खाना आणि आता पण मोठी साईज मोठी असतात एवढे असतात ह्या आपल्या वाळात हां वाळा इधर काय आमची बॅटरी मारीत राहा नको ते येतले नाही काय रे काय घरी बघा म्हणजे मोठोचा कोणतरी मोठं तो आता लागलो वाटतं आता त्या का पकडत तू मनारच पुरी घे. गिळा पोय फसलोच म्हणा अंत्यन करा चालू जोरच केले ना पटापट धर रे जा रे तू धर बघूया जरा धर तुका धर बघूया अरे धर असं काय लाजत काय आणि त्या वाळ खाली करणार असं वाटतं छत्रेन एका कुर्ले धरू घेत नाहीत त्याला छत्रेन कसे कुर्ले धरूचे त्या अंटाकडनं शिका अरे वा तूच ओम्या हो बघ तू बरोबर रे लकी हस म्हणजे बरोबरच बोलला तू ओम्यान किती 4-5 वेळा टाकल्यान घरी तरी त्या का नाही गावलो एका पहिल्या फटक्यातच हे भारी आहे काम एकदम बघ तो घेऊ तू तो लय काढू खाल्या तेवढी सोडून टाकू हा आता एवढी तू हात लाव रे जरा तू मध्ये मध्ये अरे वा थांब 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 किती वाट बघू बॅटरी नाही मारत अंगात माझ्या बरोबर गावतो काम काम घरी होतो आता परत काहीतरी मिळालं अरे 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 एवढं मोठं बघ हे बघ
अडकली की काय म्हणून मी आपलं गप राहलं. तो मगातपेक्षा मोठं वाटतं रे. वा दाखव दाखव दाखव. लग चालू झाला. चालू झालं. हा. खदूळ पाणी असलं ना की उलट जाम मजा येते. दिवसाच्या मजा येतं. दिवसाचा खदूळ पाणी असलं काढू दिसतच की काय त्यांना माशांका रात्रीचे. रात्री काढून मोडत नाही वळवत राहता ना एका बाजून. खदूळ पाण्यात मध्ये वासारे असतो. फिरतच. हा एकत्र ठेव रे या बारक्याचा. हे गेल्या टायमात पकडलंच ते ना. रोज लावते ना. हा आता दिसतं खरं. तर आता 9 वाजायला आले. जेवायचा टाईम झाला आहे. बघतो अजून 5-10 मिनटं थांबतो किती मासे पकडतो ते. मजा येते पण आज जास्त कोण नाही आहेत. गेल्या वेळी बाबू आलेला तेव्हा पूर्ण वाळ भरलेला होता. बरीच लोक होती कुर्ल्या पकडायला. आज कुर्ल्या पकडण्याच्या नादात तो दिसत नाही. फक्त त्याला मासे पकडायचे आहेत आणि आज रॉड पण नाही आणला आहे. फक्त गरीच्या सहाय्याने मासे पकडतो. त्यामुळे मजा येते बघायला काढू लावून ते पण. चला आता बघूया 5-10 मिनटात किती काय मासे पकडतो आहे. आता मग घरी जाऊया आपण. एवढ्या ह्याच्यात कसा दिसता बाबा. आता काय कळतच नाही. खय कुरली आहे ती. एवढी होती. गेली? भावाजीने हीच बघलेली नाही वाटतं. याच्याहून मोठी आहे. खय गेली बुतू गेली. दूर गेली तुला. फक्त अजूनही पकडतो. अरे बाबा तमाक बाबा बाबा केवढे बसते. खयचे होते. दांडकी ती दांडकी. मग ती नाही पकडत. ती नाही कोणती एवढी काय. आईला काय जेवतो टाइम झाला वाटत तो. यावर्षी भूक लागली. एकदम तुझा मासेवाला माणूस प्रोफेशनल वाटतं. शांत राहा जरा. मगातपासून आपण असताव ना खरी टाकू तर गावली असते. केवढी मोठी आहे ज्या गावात तरी होऊया. तिच्यात बॅटरी पडली आहे. ती एवढी पण नाही. पण दिसली नाही. आता यांका पण धरल्या नसतं. याची बारके बारके वेळ दिसले नाहीत त्या का. बारक्यांका धरून उपयोग नाही रे. नाही तर नाका पुढची होती काय करतात. घनच का मासे खातात की. हो म्हणून काही येऊन बसलो तू. त्या काय तो मोठं खवलं त्याच्या नरड्यात पण झालं. बरं काय म्हणत्या अरे कुर्ली घे. मोबाईल काम देता कुर्ली काढू पण सोडून कुर्ली कुर्ली राहतात कुर्ली. तुझी छत्री आहे ना बाकी काय नाही तर मासे दाखवून तो. बनवलं नाही तू. आकडलं बनवतं आता. टेंगरी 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 डेंगरी एकच होती. चला तर मित्रांनो आजचा सेशन हळद संपला. 5-6 मासे काय ते गावलेले आहेत. खवळे आणि अर्ध्या पाऊण तासात. जास्त टाइमपास नाही केला कारण 9 वाजून गेले. जेवची वेळ झालेली आहे. आता परत कधी ओमे जातात बघूया. काय ओमे पाणी कमी झालं मळी अंगा मळी यांका जाऊया आता. मी असं तगत गेलो असतं बरं. हा नाही तर त्याच्या बरोबर बाबूच्या बरोबर राहिलोच मग राहुलं. मग तो माका व्हिडिओ येलो लवकर. तो कंटाळो करतो. चला मित्रांनो बाय बाय. आता जेवून घेऊया. गुड नाईट.